सांगलीतील अनेक नादुरुस्त रस्त्यांना मोठमोठ्या दिग्गज नेत्यांची नावे देण्यात आली. रस्ता बचाव कृती समितीचा हा उपक्रम आहे. सांगली जिल्ह्यात रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात आहे. तिथल्या नादुरुस्त रस्त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील आणि माजी मंत्री पतंगराव कदम अशा प्रमुख नेत्यांची प्रतिकात्मक नावे देऊन अनोखे आंदोलन करण्यात आलं आहे. आज सांगलीतील तब्बल 15 रस्त्यांना जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांची नावे देण्यात आली आहेत. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता हीच परिस्थिती सांगलीतील रस्त्यांची आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी खड्डेमुक्त रस्त्याची डेडलाईन दिली होती, ती संपली आहे. पण सांगलीमधील रस्ते अजून खराबच आहेत. सांगली रस्ता कृती समितीने 31 तारखेची डेडलाईन दिली होती. जर 31 तारखेपर्यंत रस्ते नीट झाले नाहीत तर मंत्र्यांची नावे देण्यात येतील असा इशारा दिला होता. पण रस्ते जसेच्या तसे राहिल्याने शहरातील प्रमुख रस्त्यांना प्रतिकात्मक नावे देण्यात आली आहेत. शहरातील रस्त्यांच्या समस्येकडे राज्य शासनाचं आणि महानगरपालिकेच्या नेत्यांचं व पदाधिकाऱ्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं सांगलीतील जे रस्ते खराब झालेले रस्ते आहेत त्यांना नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांचं नावं देण्याचं प्रतिकात्मक आंदोलन आज सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने घेण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये सांगली कोल्हापूर हा जो रस्ता आहे आणि तो रत्नागिरी गुहागर मार्गातील एक प्रमुख रस्त्याचा भाग होतो आहे अशा या रस्त्याला केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब यांचं नाव आज प्रतिकात्मकरित्या देण्यात आलेलं आहे.